एकदम खुसखुशीत 2 दिवस टिकणारी गूळ घालून शेंगापोळी कशी बनवायची आज आपण बघणार आहोत. सकाळी गरमागरम चहाबरोबर खाण्यासाठी, मधल्या वेळेत खाण्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी किंवा प्रवासासाठी अशी ही खुसखुशीत गूळ घालून पोळी नक्की करून बघा. लवकरच आपलं कुकिंग तिकीट मराठी 1 मिलियनचा टप्पा पार करतोय, म्हणून ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तो खुसखुशीत शेंगापोळी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने 2 कप आपण इथे गव्हाचं पीठ एका भांड्यामध्ये काढून घेतलंय. तुम्हाला हवं असेल तर मल्टीग्रेन आटा तुम्ही ऐवजी वापरू शकता. घरामध्ये तयार केलेला किंवा सगळी पिठं थोडी थोडी वापरली तरी सुद्धा चालू शकेल. पिठाला पुरेल इतकं अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालायचंय. छान एकजीव करून घ्यायचंय. गरजेपुरतं थोडं थोडं साधं पाणी घालून जसं चपातीसाठी कणकेचा गोळा मळतो अगदी तसाच पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको, तसा हा पिठाचा गोळा आपण इथे मळून घेणार आहोत. जर तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मल्टीग्रेन आटा घेत असाल तर पीठ मळताना चमचाभर तेल किंवा साजूक तूप घालायचं आहे. म्हणजे अगदी मऊसूत छान ते पीठ तयार होईल. असं हे गव्हाचं पीठ आपण मळून घेतलं आहे. झाकण लावून साधारणतः 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता हे पीठ भिजेपर्यंत पटकन आतलं जे सारण असतं ना, अगदी लाडवाप्रमाणे खुसखुशीत, ते कसं करायचं ते सुद्धा बघणार आहोत. या पिठाचे तुम्ही लाडूसुद्धा तयार करू शकता. आता हे सारण बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने 1 कप किंवा 200 ग्रॅम प्रमाणात कच्चे शेंगदाणे तव्यामध्ये काढून घेतलेत. आता साधारणतः मोठ्या आचेवर 1 मिनिटभर थोडे शेंगदाणे गरम करून घ्यायचे. नंतर मध्यम आचेवर चांगले कडक कुरकुरीत रंग बदलेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचेत. शेंगदाणे लवकर आणि कडक चांगले भाजण्यासाठी एक उपाय सांगते. जेव्हा तुम्ही तव्यावर चपाती भाकरी भाजता ना, त्यानंतर तवा चांगला गरम असतो, त्यावर तुम्ही शेंगदाणे भाजले की चांगले कडक कुरकुरीत होतात. त्याचं सगळं पाण्याचा अंश कमी होतो. एक तर त्या पद्धतीने किंवा या पद्धतीने तुम्ही हे शेंगदाणे चांगले कडक कुरकुरीत भाजून घ्यायचे. साधारणतः एक 6-7 मिनिटं मोठ्या आणि कमी आचेवर भाजून घेतलेलं आहे. सगळं थंड झालं की सालासकट मिक्सरच्या कोरड्या स्वच्छ भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता तुम्हाला हवं असेल तर शेंगदाण्याची सालं काढून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. मी इथे सालांसकट मिक्सरला अशी छान पावडर याची करून घेतलेली आहे. आता लहान बाळांसाठी, मुलांसाठी, शाळेच्या डब्यासाठी करत असाल तर अर्धे शेंगदाणे, अर्धा सुकामेवा, काजू, बदाम, पिस्ता वगैरे तुम्ही यामध्ये वापरू शकता. सेम भाजून तुम्हाला पावडर करून घ्यायची आहे, म्हणजे आणखीन जास्त पौष्टिक ठरेल. आता ज्या कपने 1 कप शेंगदाणा मोजून घेतलेला होता, अगदी त्याच कपने आपण इथे अर्धा कप किंवा 150 ग्राम प्रमाणात गूळ घेतलेला आहे. गुळाऐवजी तुम्ही इथे खजुराची पेस्ट घेतली तरी सुद्धा चालू शकेल. फक्त बाइंडिंगसाठी आपण घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आपण इथे जायफळ पूड घेतलेली आहे. अर्धा चमचा आपण इथे सुंठ पूड घेतली आहे. याऐवजी अर्धा चमचा वेलची पूड तुम्ही इथे वापरू शकता. पण गुळाबरोबर हे फ्लेवर अगदी छान लागतात. कोणत्याही गुळाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. म्हणूनच अगदी चिमूटभर यामध्ये आपण मीठ घेतलंय आणि मिक्सरला पुन्हा एकदा फिरवून घेतलंय. गुळाला स्वतःचं पाणी सुटतं, शेंगदाण्याला स्वतःचं तेल सुटतं, तर त्या हिशोबाने असा हा छान याची गोळी बंद अशी झाली पाहिजे. असा हा गोळा झाला की परफेक्ट आपलं हे पीठ किंवा हे सारण आपलं तयार झालेलं आहे. तुमचं जर होत नसेल तर थोडासा आणखीन गूळ वापरून तुम्ही एकदा फिरवून घेऊ शकता. आता तुम्हाला लागेल तसा छोटा, मोठा, मध्यम आकाराचा, जशी तुम्हाला पोळी लाटायची त्यानुसार तुम्हाला आता सारणाचा गोळा असा छान करून घ्यायचा आहे. आता आपण घेतलेला जिन्नस हा साधारणतः एक 6 ते 7 मध्यम आकाराच्या शेंगापोळी किंवा गूळ शेंगापोळी तयार होते. त्यानुसार असे गोळे करून घ्यायचे. असे मोठ्या लिंबाच्या आकार एवढे गोळे करून घेतलेले आहे. घरामध्ये मुलांसाठी किंवा मोठ्या वयस्कर मंडळींसाठी जर गूळ चालत नसेल तर खजुराची पेस्ट घालून तुम्ही असे लाडूसुद्धा तयार करू शकता. बघू शकता किती मस्त खुसखुशीत आणि छान झालेत. अजून खूप ताजे असल्यामुळे थोडेसे ओलसर वाटतात. थोडेसे थंड किंवा गार झाले की आणखीन छान मोकळे दाणेदार होतात. म्हणजे सारण थोडंसं जास्त केलं की थोडेसे लाडू आणि थोडीशी गूळ शेंगदाणा पोळी असे 2 वेगवेगळे गोडाचे पदार्थ तुम्हाला करता येतील. आता साधारणतः इथे 8 ते 10 मिनिटं झालेली आहे. पीठ छान मऊसूत चांगलं भिजून तयार आहे. आता तुमचं जे सारणाचा गोळा आहे त्याच्या दुप्पट आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार जशी तुम्हाला पोळी लाटायची असेल त्यानुसार तुमच्या अंदाजाने तुम्ही असे गोळे करून घ्यायचे आहे. तर जसं आपण कणकेचा किंवा पोळीसाठी गोळा करतो त्याच साईजचा करून घेतलेला आहे. पुरणपोळी किंवा मोदकाची पारी करताना कशी आपण वाटी करतो अगदी तशीच आपल्याला याची वाटी करून घ्यायचं आहे. मध्यभागी असे हे सारणाचा गोळा ठेवायचा आहे आणि पिठाच्या गोळ्यामध्ये किंवा कणकेमध्ये हा गोळा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. असा हा गोळी बंद तुमच्या लाटण्यासाठी तयार आहे. वर जर एक्स्ट्रा पीठ येत असेल एक तर काढून ठेवू शकता किंवा याच गोळ्याला तुम्ही फोल्ड करून घेऊ शकता. असा हा गोळा आपला तयार झालेला आहे. आता हे लाटण्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरणार आहोत.
पिठाऐवजी थोडंसं तेल किंवा साजूक तूप लावून तुम्ही हे छान पातळ लाटून घेऊ शकता. लाटताना जितकं पातळ लाटता येईल तितकं लाटून घ्यायचं आहे. सारण सगळीकडे एकसारखं बसावं म्हणून हातावर याची गोल गोल छान पारी करून घेतली आहे आणि याला छान आपण आता लाटून घेणार आहोत. आता लाटताना आतलं सारण दिसतंय इतपत आपण छान पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. हाताने हँडल करणं सुद्धा अगदी सोयीस्कर होतं. तर यानुसार आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता फायनली आपण भाजून घेणार आहोत. तुम्हाला जमत नसेल तर सगळ्या पोळ्या तुम्ही एकावर एक लाटून ठेवल्या तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे आयत्या वेळेस छान खरपूस भाजून घेता येईल. मोठ्या आचेवर तवा छान 2 मिनिटं गरम करून घेतलाय. त्यावर जशी आपण पुरणपोळी चपाती भाजतो अगदी त्याच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. एका बाजूने मोठ्या आचेवर साधारणतः मिनिटभर थोडी बाजू सुकेपर्यंत आपण भाजून घेतलंय. बाजू उलटून घ्यायची आहे. थोडीशी फुलायला लागली की यामध्ये आवश्यकतेनुसार तेल किंवा तूप तुम्हाला जसं आवडेल तसं लावू शकता. मस्त दोन्ही बाजूने तूप लावून छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. भाजताना गॅस कमी केला तरी सुद्धा चालू शकेल, कारण यामध्ये गूळ असल्यामुळे रंग पटकन करपतो, रंग बदलतो. म्हणूनच ही पोळी भाजत असताना गॅस कमी अधिक तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करून घेऊ शकता. आणि मस्त आपली ही पोळी आपण छान भाजून घेतलेली आहे. रंग छान आलेला आहे, कुठे कच्ची वगैरे ठेवायची नाही. अशी ही पोळी तुम्ही एकदा जर करून ठेवली तर अगदी 2 ते 3 दिवस व्यवस्थित राहते. अजिबात फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही. मुलांना रोज रोज पोळी भाजी तेच तेच खाऊन कंटाळा येतो, असं काहीतरी वेगळं मुलांना नक्की करून द्या. मुलांना खूप जास्त आवडणार आहे, खूप जास्त पौष्टिक आहे आणि विशेष म्हणजे गूळ घालून तयार केल्यामुळे मुलांना एनर्जी देतं. आता हिवाळ्याचे दिवस येणार आहे, थोडंसं गरम खाल्लं पाहिजे. मग अशा वेळेस मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी फक्त शेंगदाण्याऐवजी बदाम, काजू, वेगवेगळा सुकामेवा घालून सेम पद्धतीने भरड करून तुम्ही हे करू शकता. म्हणजे आणखीन जास्त हे पौष्टिक ठरेल. मुलांना खूप आवडणारी, मोठ्या माणसांना खूप आवडणारी आणि अगदी खुसखुशीत, पौष्टिक, झटपट होणारी अशी ही गूळ घालून शेंगा पोळी तुम्ही नक्की करून बघा. आता तुम्हाला जर डायबिटीस किंवा मधुमेहासारखे आजार वगैरे असतील, गव्हाचं पीठ चालत नसेल तर याऐवजी ज्वारीचं पीठ घालून, गरम पाणी घालून सेम पद्धतीने पीठ मळायचं, सारण तयार करायचं. गुळाऐवजी तुम्ही खजूर पेस्ट वापरायची आणि अशी ही शेंगा गूळ पोळी नक्की करून बघा. अगदी सगळ्या वयोगटाला चालू शकते. आणि आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः मध्यम आकाराच्या 6 ते 7 या पोळ्या तयार होतात. आत्ताच तव्यावरून काढलेल्या एकदम गरम गरम पोळी आहे. मस्त चहाबरोबर याचा आस्वाद आम्ही घेणार आहे. तुमच्यासुद्धा नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्की करून बघा. एक गरमागरम पोळी तुम्हाला इथे मी कट करून दाखवते. थोडंसं गार झालं ना तर आणखीन छान खुसखुशीत आणि मस्त होतात. एकदम गरमागरम गूळ घालून ही शेंगा पोळी मस्त लागते. एक पोळी तुम्हाला इथे कट करून दाखवते. तत्पूर्वी तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत आणि मस्त झालेली आहे. अजून खूप जास्त गरम असल्यामुळे थोडंसं ओलसर तुम्हाला वाटत असेल, पण छान गार झालं की आतलं गूळ सुकतं आणि आणखीन छान खुसखुशीत आणि कोरडी होते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, कारण लवकरच आपले 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. रेसिपी कोणत्या शहरातून बघतायत ते सुद्धा नक्की कळवा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.